मायनिंग बंदी आशिल्ल्या पणजे भायर कमी कार्यक्रम दवरल्यात अशें मुख्यमंत्री पर्रीकारान स्पष्ट केला। इफ्फीन जावपी खर्च ही एक प्रकारची गुंतवणूक अशें पर्रीकारान उलोवन दाखयला। इफ्फी 2 दिसांचेर आशिल्ल्यान मुख्यमंत्री पर्रीकार आनी विष्णू सुर्या वागान उक्तावण सुवातेची पळोवणी केली। ओनू इफ्फीक थाली गर्ल म्हूण सिंगम फेम काजल अगरवाल जाल्यार सूत्रसंचालन कबीर बेदी करतले। एक म्हणजे फिल्म फेस्टिवलाचे जे पळय हें आसा रिक्वायरमेंट, ते रिक्वायरमेंट हे बऱ्यापैकी काळजी घेतली आमी, पण हे मायनिंग विशय जाल्यामुळे जे भायर कार्यक्रम एक चड हातून आसताले म्हणजे फूल गोवा फेस्टीव वातावरण करपाचो प्रयत्न आसतलो, ताका थोडीशी आमी मर्यादा दवरली। एक गजाल सांगता, दीस इज नॉट वेस्टेज ऑफ मनी ऑर दीस इज नॉट काही जाणांची एक कल्पना आसा की हे पयशाची वेस्टेज इतले हे चालू आसतना खंय तरी थोडे प्रॉब्लेम, थोड्या लोकांक प्रॉब्लेम आसतना, इट इज नॉट लायक दॅट। इनफॅक्ट दीस इज गोइंग टू जनरेट, इट इज इनडायरेक्टली कॅम्पेनिंग ऑफ गोवा अक्रॉस ग्लोब। ह्या महोत्सवा खातीर अशेच तरेची कायम स्वरुपी सुवात केन्ना जातली? दर वर्सा तर मोडचे पडले। फिल्म फेस्टिवल, हे फिल्म फेस्टिवल जातकून इतलॉक जायना तोपर्यंत सांगून उरचो ना, पण म्हाका तो फिल्म फेस्टिवल जातकून एक म्हयन्या भितर साधारणपणे ताजेर एक्शन प्लान सुरू आसा। The formal inauguration will be done. Then there will be a entertainment program encompassing 100 years of Indian cinema, okay, which will be directed by Saroj Khan and Sajjad Ali. And then again there will be some speeches, some presentations, felicitation of the jury. Then there will be a presentation by Kailash Kher. Then there will be felicitation of the artists who present, and a felicitation of the artists of the opening film, including the director Liang and actors Tabbu and Irfan. The function will conclude there, and then they'll come to the Kala Academy. इफ्फीच्या उक्तावणाक अक्षय कुमार गोंयांत येतलो तेन्ना ताका अटक करात अशी मागणी हिंदू जनजागृती समितीन केल्या। आपले ओ माय गॉड फिल्मांतल्यान ताणें हिंदूंच्यो भावना दुखयल्यात अशें समिती म्हणटा। अक्षय कुमाराक इफ्फीक आपोवपी भाजपाच्या सर्वधर्म समभावाचेर आमकां दुबाव आसा अशेंय तांणी म्हळां। आज हिंदू जनजागृती समिती इफ्फीच्या अधिकारीचा निषेध नोंदवते, कारण त्याने हिंदूंच्या धार्मिक भावनाचा कदर नाही केला आणि त्याने अक्षय कुमारला इफ्फीच्या उद्घाटनासाठी बोलवणं चालू ठेवलं आहे। दुसरा भाग की गोव्याचा भाजप सरकार जो स्वतःला सर्वधर्म समभाव असं मिरवतो, तर त्यांच्या सर्वधर्म समभावाला आम्हाला शंका उपस्थित आहेत। तिसरी गोष्ट समिती इच्छुक करते की आणि समितीने काल मागणी केली आहे की अक्षय कुमार आता मंगळवारी इफ्फीच्या उद्घाटनाला गोव्यामध्ये येणार आहेत, तर त्याच्या विरुद्ध गोव्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणजे पोलीस तक्रार आहेत, तर त्वरित सरकारने गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी ही आमची तडजडीत मागणी आहे। दाबोळे विमानतळाचेर पर्रीकार सरकारान व्हाईट पेपर काडचो अशी मागणी काँग्रेसीचो म्हणयारो आमदार आलेक्स रेजिनाल्डान केल्या। दाबोळे विमानतळा लागसार पार्किंगा खातीर जमीन ताब्यान घेवपी अधिसुचोवणी रद्द केली म्हूण बोवाळ घालपी पर्रीकार आता ओगी कित्याक असो प्रस्नूय रेजिनाल्डान विचारला। I am demanding, lastly I am demanding a white paper on the double airport. I want to know from the Chief Minister, what is the issue? Are we going to have a dual airport? Are we having a single airport? Or are we sacrificing the double airport? Because none of the issues what I have raised show keen interest in retaining double. CM has made a categorical statement. I am even thinking of filing a privilege. In the assembly he says that double will not be moved. He says that nothing will happen to double. But what is this happening? Parrikar is entirely fooling Goans on issue of double. It is a horrendous U-turn which he has taken now for the double airport. When he was an opposition leader, he was shouting on rooftops in the assembly that Congress government has indulged in massive fraud in denotification of the land for Daboli parking. I agree that my party made mistakes and we were defeated, but it doesn't give a license to Manohar Parrikar to continue the same.
because of this Parivartan which he thought he was doing. He fooled the people saying that he was doing Parivartan. Now I have come to know that he has a cozy relationship with this developer who is developing this land. पंडित रत्नाकांत रामनाथकार यादस्तीक 31वें संगीत संमेलन आयतारा पणजे जाले. ह्या वेळार गजानन बुवा नायक ह्या कीर्तनकाराचो भोवमान केलो. नादब्रह्म पणजी ह्या संस्थेन घडोवन हाडिल्ल्या ह्या संगीत संमेलनान गोंयचे नामनेच्या गावपी वांटेकार जाल्यात. नादब्रह्म ही संस्था ही एकमेव अशी संस्था आहे की जी संस्था नवोदित कलाकारासाठी जन्माला आली होती. पंडित रत्नाकांतजी रामनाथकर यांच्या रूपानं खरं म्हणजे अभिजात संगीताचं शिक्षण देण्याचे कार्य गोव्यामध्ये जे सुरू झालं ते पंडित रत्नाकांतजींच्या रामनाथकर. आज जे आम्ही संगीतामध्ये जे थोडे बहुत काहीतरी यश मिळवलेलं आहे, जे काय आम्ही आज काय साधना केलेली आहे, जे आज आम्ही रसिकापुढे मांडतो, ते खरं म्हणजे माझं तरी मी स्वतःचं माझं श्रेय सगळं मी पंडित रत्नाकांतजी रामनाथकरना आणि कला अकादमीला देतो. ज्यांना गुरुकृपा लाभली ना त्यांना जीवनामध्ये मिळवायचं असं काही राहतच नाही. हम बैठे आराम, गुरु हमारा जप करे, हम बैठे आराम याचा अर्थ तुम्ही संकल्प करायचा आणि कामा सगळे सिद्धीच न्यायची गुरूंना. कारण गुरु कोणाच्या ना कोणाच्या रूपानं आपल्या कार्यसिद्धीसाठी सतत जागृत असतात. आता घेऊया एक विसव.